नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे. मी सीमा झेंडे आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज सानवीच्या बड्डेचा विशेष व्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आमच्या गाडीची पूजा आम्ही करत आहोत. तर तुम्ही म्हणाल आता आज गाडीची पूजा का? तर सानवीचा बड्डे असतो 19 जानेवारीला आणि त्याच्या आदल्या दिवशी 2 वर्षांपूर्वी आपण ही गाडी तिला बड्डे गिफ्ट म्हणून घेतली होती. त्याच्यामुळे या गाडीचाही एक प्रकारे वाढदिवसच आहे. त्याच्यामुळे आम्ही आदल्या रात्री संध्याकाळी म्हणजे 18 तारखेला ह्या गाडीचा देखील थोडक्यामध्ये ओवाळून वगैरे बड्डे सेलिब्रेट करत आहोत. तर 2 वर्ष झालेली आहेत आपल्या गाडीला आणि दुसऱ्या दिवशी सानवीचा बड्डे होता. तर ही सकाळची माझी गडबड आहे बघा. सानवीला मी म्हटलं होतं तुझा बड्डे आहे तर तू शाळेला सुट्टी घे, पण तिने काय ऐकलं नाही. कारण तिला तिच्या मैत्रिणींना गिफ्ट वगैरे वाटायचे होते, भेटायचं होतं मैत्रिणींना आणि एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन ती स्कूलमध्ये तिला एक मिरवायचं होतं, त्याच्यामुळे तिला जायचं होतं. तर तिच्या आवडीचं मी इथं डबा पहाटे उठून बनवत आहे. मला तिच्या शाळेसाठी 5 वाजता उठायला लागतं. तर इथं तुम्ही बघू शकता तिला पुऱ्या खूप आवडतात, त्यामुळे टिफिनला गरमागरम पुऱ्या आणि हिरव्या मटारची छान अशी रस्सा भाजी मी केली होती आणि नाश्त्याला तिच्या आवडीचा कोबी पराठा मी केला होता. तर इथे तुम्ही बघू शकता टिफिन वगैरे मी मस्तपैकी भरलेला आहे आणि नाश्त्यासाठी देखील एक कोबी पराठा मी तिला लाटून घेतला होता. अख्खा पराठा ती काही खात नाही, अर्धा का होईनात खाते. तर हे तिच्या शाळेमध्ये वाटण्यासाठी तिला रिटर्न गिफ्ट्स घेतले होते, भरपूर सारे होते. 60 मुली आहेत तिच्या वर्गामध्ये. तर एवढे सगळे कॅडबरीज, टीचर्सला कॅडबरीज आणि प्लस असे जे ग्लिटर पेन असतात असं एक रिटर्न गिफ्ट म्हणून आम्ही घेतलं होतं. आणि तिला इथे सकाळी सकाळी उठवत आहे. तर तिला सकाळी उठवायला बघा मला अशी खूप कसरत असते, माझी तारेवरची कसरत म्हणता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे टॉईज वगैरे घेऊन टॉईजचे आवाज काढून असं मी तिला दररोज सकाळचं उठवते. तर रडवायला नको वाटतं जरा सकाळी सकाळी, त्याच्यामुळे तिला जरा असं हसत खेळत उठवते आणि ती देखील जाईपर्यंत ह्या टॉईज बरोबर खेळत असते. आणि तिथेच आता तरी सध्या पहिलं तरी हॉलमध्ये येऊन वगैरे थोडंसं खाणं पिणं तिचं चालायचं, पण आता तर सध्या सगळं बेडवरच चालू आहे. थंडीच्या दिवसांमध्ये बेडवरून तिला उठूशी वाटत नाही अजिबात. सो 19 जानेवारी माझ्या सानवीचा बर्थडे झाला आहे चालू. उठल्या उठल्या सानवीला विश केलेलं आहे मी, सगळ्या टेडीजनी पण विश केलेलं आहे. हे की नाही बा? 6 वाजलेत, 6 आता वाजले आहेत 6 बरोबर. माझं बाळ 6 वाजता उठतं. आज तर काही जास्त उठवायला नाही लागलं हे ना बाळा. नाही तर रोज खूप उठवायला लागतं, पण आज बर्थडे असल्यामुळं पटकन उठलेली आहे, है की नाही? सो आजचा दिवस तुझं खूप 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 छान जायला पाहिजे ना. एन्जॉय. तुला माहिती स्वप्नात काय आलं होतं काल माझा बर्थडे आणि आपण ना ते संध्याकाळी सेलिब्रेटच नाही केलं, विसरून गेलो आहे ना. हो, असे तर आम्हाला पण पडायचे की एक्झाम आहे आणि आम्ही एक्झाम पेपरला जायचंच विसरून गेलोय. हे मला पण असे स्वप्न पडायचे, है की नाही. तर आजचा दिवस तुझं खूप छान जाऊ दे. सगळे गिफ्ट्स वगैरे भरून ठेवलेले आहेत आता, है की नाही. टिफिन पण मस्त तुझ्या फेवरेट आवडीचं केलेलं आहे. गिफ्ट्स हे तुझे नाही ग, मैत्रिणींचे तुझ्या स्कूलमध्ये द्यायचे. ओके, चला आता आपण आवरून घेऊयात पटपट. ओके, जायचंय ना. नाही, तुम्ही सगळ्यांनी बर्थडे या. तुम्ही सगळे बर्थडे या. तुम्ही सगळे बर्थडे या. तुम्ही सगळे बर्थडेला या बाळाच्या. तर शाळेला निघण्याची तिची तयारी झाली. आज युनिफॉर्म वगैरे काही नव्हता बड्डेसाठी तिला सिव्हिल ड्रेसवरच जायचं होतं. तर इतक्या फ्रॉकी पडलेल्या आहेत बघा आणि नवीन न वापरलेल्या पण फ्रॉक्स भरपूर आहेत. त्या तिला घाल म्हटलं होतं आज, पण नाही. तर तिला असा शॉर्ट स्कर्ट टॉपच हवा होता जेणेकरून तिला चांगल्या शाळेमध्ये उड्या बिड्या मारता येईल, पायऱ्या वगैरे व्यवस्थित चढता येईल. तर हा स्कर्ट टॉप देखील दिवाळीला आत्ताच घेतलेला आहे, हार्डली 1-2दा घातला होता. तर तोच परत तिने घातला. म्हटली मला तोच घालायचा आहे. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, संध्याकाळी पुन्हा एकदा ती हेवी फ्रॉक येणारच आहे बड्डेला. तर शाळेत जाताना असा सुटसुटीत असा स्कर्ट टॉप मी तिला घालून पाठवला होता. आणि इथे तुम्ही बघू शकता शाळेला जाईपर्यंत तिचा नाश्ता वगैरे झाला तरी बघा टेडीज बरोबर तिचं खेळणं चालू आहे. शाळेला जाईपर्यंत असं पूर्ण मस्ती धिंगाणा लागतो पूर्ण, तरच ती जरा फ्रेश राहते म्हणजे शाळेत जायला. तर अशा प्रकारे ती एकदा शाळेत निघून गेली आणि नंतर मग मी माझं आवरून वगैरे आंघोळ वगैरे झाल्यानंतर केक बनवायला लागले होते. तर केकचा व्हिडिओ मी सेपरेट टाकणार आहे कारण मला खूप साऱ्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत की तू केक कशी बनवते दाखव. तर ह्या व्हिडिओमध्ये जर केकचा डिटेल व्हिडिओ टाकला तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून हा केक मी कसा बनवला होता तर तो मी व्हिडिओ सेपरेट टाकणार आहे. तुम्ही नक्की नेक्स्ट येणारा व्हिडिओ केकचा नक्की बघा. तर दरवर्षी सानवीच्या बड्डेला आम्ही काही ना काहीतरी थीम प्लॅन करतो. गेल्या वर्षीच्या वाढदिवसाला तिच्या आम्ही युनिकॉर्न थीम प्लॅन केली होती, त्याच्यामुळे मी युनिकॉर्नचा केक बनवला होता. यावेळी
वेळेला मी डोरेमॉनची थीम प्लॅन केली होती, तर डोरेमॉनचा केक आणि डेकोरेशन पण डोरेमॉनचं केलं होतं. तिचा गेल्या वर्षीचा पण बड्डेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे बघा, तुम्ही नक्की जाऊन बघा तो देखील व्हिडिओ. काय प्रकारे थीम, काय प्रकारे केक केला होता, तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. तर सानवी शाळेला गेल्यानंतर मग मी आणि सानवीच्या पप्पांनी डेकोरेशन पूर्ण केलं आणि मग नंतर संध्याकाळी हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली होती. पहिल्यांदा आई, वडील, भाऊ, भाऊजे म्हणजे ते सगळेजण आले आणि आमचं घर मस्त असं सजलं होतं. वर्षातून एकदा सानवीचा बड्डे हा म्हणतात ना, आपल्या मुलांचा वाढदिवस आपल्यासाठी सर्वात मोठा दिवस असतो, त्याचप्रमाणे आमच्यासाठी देखील आहे. तर असं छान असं आमचं घर एकदम त्या दिवशी एकदम प्रफुल्लित होतं, आनंदी वातावरण असतं बड्डेच्या दिवशी. सानवीच्या बड्डेला कोण आलंय? हाय हाय. आणि ही आमची बड्डे गर्ल. हाय बड्डे गर्ल. कसा मेकअप केलाय बघा आम्ही, सुंदर. वाव. म्हण पप्पा, आज माझा बड्डे आहे, हां मला आशीर्वाद द्या, निरोगी दीर्घायुष्य द्या. म्हण शतायुषी द्या, मला निरोगी दीर्घायुष्य शतायुषी द्या. इकडे बघ. येळकोट येळकोट. जय मल्हार. आशू, मम्मी ओवाळे नको. तर ह्या वेळेला सानवीचे बरेचसे फ्रेंड्स वगैरे जमले होते. माझ्या देखील मैत्रिणी, ओळखीचे, शेजारचे पाजारचे बरेचसे जण जमले होते. कारण कोरोनामध्ये मोस्टली सगळ्यांना आपण जास्त एवढं इन्व्हाइट करत नव्हतो, पण आता ह्या वेळेच्या वाढदिवसाला मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं. तर इथे तिचे भरपूर सारे फ्रेंड्स आले होते आणि छान छान त्यांनी ओवाळलं, गिफ्ट्स दिले. आणि लहान मुलांना बड्डे आपलं स्वतःचा साजरा करणं ह्याच्यापेक्षा जास्त आनंद कुठलाच नसतो. सानवीचं देखील तसंच आहे. थोडक्यात तिला खूप आवडतं. तिचा वाढदिवसाचं ती मला 2 महिन्यांपासून इतकी मागं लागली होती, माझा बड्डे कधी आहे, तारीख कधी आहे, कॅलेंडरवर लिहून ठेवलेलं. म्हणजे सारखं तिला असं रोज मला विचारायची की किती दिवस राहिले माझ्या बड्डेला, किती दिवस राहिले. तिला खूप एक्साईट असते ती तिच्या बड्डेला, कारण भरपूर सारे गिफ्ट्स मिळतात, मित्रमैत्रिणी येतात भेटायला आणि मजा करायला मिळते. तर सर्वात शेवटी मी देखील ओवाळलं. सानवीच्या पप्पांनी तिला गिफ्ट दिलं, मी तिला गिफ्ट दिलं. तर असे बरेचसे मस्तपैकी भरपूर गिफ्ट या वेळेला तिला मिळाले आहेत. आणि ही सगळी जमलेली आहेत बड्डे पार्टीसाठी बच्चे कंपनी. याच्यामध्ये आमचे शेजारचे पाजारचे, सानवीचे मित्रमैत्रिणी, माझे भावाची मुलं, ही सगळी याच्यामध्ये आहेत. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर सानवी, हॅपी बर्थडे टू यू, मे गॉड ब्लेस यू, मे गॉड ब्लेस यू. Happy birthday dear Sanvi, happy birthday to you. Happy birthday Sanvi. लहान मुलांना या वेळेला मी स्नॅक्स आयटम भरपूर ठेवले होते. चिप्स होते, त्याच्यानंतर केक होता, चॉकलेट होते, समोसा होता. अशा प्रकारे त्यांना छान असं वाटेल खायला, अशा प्रकारे मस्त असं स्नॅक्स आयटम त्यांना ठेवले होते. आणि त्याचसोबत रिटर्न गिफ्ट देखील ठेवलं होतं मी. एक दे सगळ्यांना. रिटर्न गिफ्टमध्ये मी छान असं एक मोठं असं इरेझर आणि शार्पनर, जे जॉईंट असतं ना, असं त्या प्रकारे मी त्यांना रिटर्न गिफ्ट्स ठेवले होते मुलांना. हे बघा, शेवटी लहान मुलं आहे, काहीतरी बड्डे म्हटल्यानंतर काहीतरी गिफ्टच्या आशेने, काहीतरी छान खायला खाऊ मिळेल या आशेने येतात. आणि आपला बड्डे त्या मुलांच्या पण लक्षात राहावं या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केलेला आणि आनंदी होऊन त्यांनी ह्या बड्डे पार्टीमधून जावं असं मला वाटत होतं. कोण राहिलंय का? थँक्यू म्हण ना बाळा.
सानवी थँक्यू म्हटली का आंटीला. तर केक कटिंग उरकल्यानंतर सगळी छोटी मुलं किंवा आणि शेजारच्या पाजारच्या घरी गेल्यानंतर मग आम्ही घरातल्या लोकांचं जरा थोडंसं फोटोशूटिंग वगैरे केलं. तर ही माझी पूर्ण फॅमिली आहे बघा. आई वडील भाऊ भाऊजे त्याची मुलगी माझ्या मावस भावाचा मुलं होती दोन्ही. काढते व्हिडिओ. वाव व्हेरी नाईस. तर बड्डे पार्टी झाल्यानंतर मग आम्ही जेवायला थोडं घराजवळच आमच्या एक वॉकिंग डिस्टन्सवर एक हॉटेल आहे तिथे गेलो होतो. कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा सानवीची शाळा होती, माझं ऑफिस होतं, त्याच्यामुळे जास्त दगदग नको म्हणून घरामध्ये आम्ही काही केलं नाही. हाय हाय. सानवीच्या बड्डे पार्टीला जेवायला आले आम्ही. जेवायला है ना सानवी? बिल तू भरणार आहेस ना? अरे बापरे, आम्ही तरी का मग काही पैसे नाही घेऊन आलो आम्ही. तर जवळपास 3 महिन्यानंतर आम्ही कुठेतरी बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जात होतो. आमच्या बड्डेला ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही गेलो होतो. त्याच्यानंतर आता 3 महिन्यांनी सानवीच्या बड्डेला आम्ही बाहेर गेलो होतो आणि थोडं लाईटच आयटम जेवलो. कारण नेहमीच बाहेर जाऊन तेच पुन्हा भाजी आणि पुरी भाजी किंवा बटर रोटी वगैरे खाण्यापेक्षा आम्ही लाईटच आयटम्स जेवलो. आणि घरी आल्यानंतर 10:30-11 वाजले होते, पण तरी पण सानवीला काही दम निघेना. कधी एकदा मी वाढदिवसाच्या माझे बड्डे गिफ्ट उघडते आणि बघते असं तिला झालं होतं. सकाळी शाळा होती, 5-6 वाजता उठायचं होतं, तरी पण तिने काय ऐकलं नाही. शेवटी सगळे बड्डे गिफ्ट खोलून तिने पाहिले, तेव्हा जरा तिचं मन शांत झालं आणि खूप खुश झाली. यावेळेला भरपूर छान असे बड्डे गिफ्ट्स आले होते. मागच्या वेळेला आम्ही थोडीच तिचे मित्रमैत्रिणी बोलवलं होतं, त्याच्यामुळे थोडेच गिफ्ट आले होते, त्यामुळे ती खूप नाराज झाली होती. तुम्ही गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ बघितला त्यात तुम्हाला दिसेल ती किती नाराज झाली होती. त्याच्यामुळे ह्या वेळेला काय झालं, मीच जवळजवळ कमीत कमी तिला 3 ते 4 गिफ्ट घेऊन असे बांधून ठेवले होते, कारण परत ती नाराज नको व्हायला म्हणून. खुश आहेस तू या वेळेला? भरपूर गिफ्ट मिळाले तुला. सगळ्यांना म्हणून थँक्यू. सगळ्यांना बोल इथं थँक्यू. तसं नाही, असं म्हण जे माझ्या वाढदिवसाला आले माझ्या वाढदिवसाला आले छान गिफ्ट दिले आणि मला गिफ्ट दिले म्हणून थँक्यू. त्याचं गुगू चाललंय. तर अशा प्रकारे सानवीचा बड्डे मस्त सेलिब्रेट झालेला आहे. आज सुरुवातपासून शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असणार आहे. सानवीच्या वाढदिवसाला तुम्ही प्रत्यक्षात येऊ नाही शकले, परंतु अप्रत्यक्षरित्या का होईना सानवीच्या वाढदिवसाला तुम्ही आलात. थांब ना, खोल ना आधी खोल. थांब मी बोलते ना, आधी खोल. आणि तिला खूप छान छान गिफ्ट मिळाले. तुम्ही बघितले आत्ता, मस्त गिफ्ट मिळाले. आम्ही आत्ताच जेवून आलेलो आहे. सानवीची बड्डे पार्टी है ना सानवी? तर सगळ्यांना म्हण थँक्यू वन्स अगेन. थँक्यू वन्स अगेन. आणि सानवीला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा तुमच्या सगळ्यांतर्फे. आणि हो, आपल्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अगर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हां, आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप थँक्यू. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री. सानवी बाय कर. बाय बाय.